नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आत पळया आयचे मुख्य खबरो. कोविड संक्रमणाच्या सतत वाढत्या संख्येन उत्तर कन्नड जिल्ह्याचे 25 प्राथमिक शाळेक सुट्टी जाहीर. जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन. रामनगर पोलीस ठाण्याचे 7 पोलीस कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह. वीकेंड कर्फ्यू आणि लॉकडाऊन करची जाल्यार वॅक्सिनाची गरज कित्याक आशिल्ली? बीजेपी सांसद प्रताप सिंह. गोवा विधानसभा निवडणुकेक बीजेपीची यादी जाहीर. उत्पल परिपकाराक उमेदवारी ना. उत्पल आल्या भूमिकेकडेन लक्ष. कोविड संक्रमित असूनही प्राध्यापक वर्गात हजर. 13 विद्यार्थ्यांक कोरोनाची लागण. शिवपूर पुलाच्या दुरुस्तीक 8 लाख रुपये अनुदान मंजूर. बस आणि लॉरीची अपघात, बस चालक क्लीनर जखमी. आता सविस्तर खबरो. कोविड संक्रमणाच्या सतत वाढच्या संख्येन उत्तर कन्नड जिल्ह्यातले 25 प्राथमिक शाळेक सुट्टी जाहीर. जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोविड संक्रमणाची संख्या वाढिल्ल्यान 25 प्राथमिक शाळेक 1 आठवड्याची सुट्टी घोषित केला, असे जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी कळयला. जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवाराक प्रसार माध्यमांकडेन ते उलयताले. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोविड संक्रमणाची पट्टी वाढत असून जिल्ह्यातल्या 25 प्राथमिक शाळेक 1 आठवड्याची सुट्टी घोषित केला. दांडेलीत 4 शाळा, होन्नावरात 3, येल्लापूर, शिर्शी आणि कुमटा प्रत्येकी तालुक्यात एक शाळेत 5 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांक कोविड पॉझिटिव्ह जालात. दांडेलीत विद्यार्थी पॉझिटिव्ह मेळ्ळात. म्हण कारवार आणि होन्नावरात लायिल्ल्या मार्गसूचीच्या नियमाप्रमाणेच दांडेली नगरसभेच्या व्याप्तीत तेच नियम लागू करतले, असे त्यांनी सांगले. दांडेली नगर प्रदेश व्याप्तीच्या सगळ्याच शाळेत 1ली ते 8वीचे वर्ग जानेवारी 25 नंतर रजा घोषित करतले, ना तर ऑनलायनचे वर्ग घेतले. प्रौढशाळा, पदवी कॉलेज आणि पदवीपूर्व कॉलेजात 50% विद्यार्थ्यांक पर्यायी व्यवस्थेत वर्ग घेतले. कारवार शहरात सगळे 39 मायक्रो कंटेनमेंट झोन तयार करतले. सध्या नौकादळ, जोयडा आणि दांडेलीत 129 रुग्ण आस्पत्रेत उपचार घेतात. सार्वजनिकांत फिरताना मास्क वापरचे सक्तीचे, नियमांचे उल्लंघन केल्यावर कठीण क्रम घेतले, असे जिल्हाधिकाऱ्यांनी ताकीद दिला. शिवपूर पुलाच्या दुरुस्तीसाठी 8 लाख रुपये मंजूर. जोयडा तालुक्यातल्या शिवपूर पुलाच्या दुरुस्तीसाठी 8 लाख रुपये अनुदान मंजूर केला. शिवपूर हो लहानसं गाव. काही वर्षा पहिले विद्युत प्रकल्पासाठी बांधिल्ल्या धरणामुळे उदक भरू लागल्यान शिवपुराविचे सगळे मार्ग बंद झाले. त्याका लागून येल्लापूर शिवपुराक जोडसाठी या पुलाचे निर्माण केले. आता या पुलाच्या दुरुस्तीसाठी 8 लाख रुपये अनुदान मंजूर झाला. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. वीकेंड कर्फ्यू आणि लॉकडाऊन करची जाल्यार वॅक्सिनाची गरज कित्याक आशिल्ली? बीजेपी सांसद प्रताप सिंह हेमगेलो प्रश्न. कारवार. वीकेंड कर्फ्यू, लॉकडाऊन करची जाल्यार वॅक्सिन कित्याक जाय आशिल्ले, असो प्रश्न बेंगळूरचे बीजेपी सांसद श्री प्रताप सिंह हेमी सरकाराक प्रश्न केलो. मैसूरात प्रसार माध्यमांकडे उलयतना सांसद प्रताप सिंह हेमी सांगले, परराज्यात बऱ्याच जाग्यार निवडणूक आसा, त्या निमित्यान त्या जाग्यार प्रचार रॅली चलता. अशें आसतना कर्नाटक राज्यात लॉकडाऊन कर्फ्यू कित्याक? सरकारान अशान आनी लोकांक कित्याक कंगाल करतात? कोविड म्हूण लोकांक भयात दवरचे सरकारान सोडूं जाय. कर्फ्यू, लॉकडाऊनान लोक खूप कष्ट अनुभवतात म्हूण असमाधान व्यक्त केले. लोकांले जीवन आणि जीव दोन्ही मुख्य आसात. जीव वाचोव वॅक्सिन दिलात. जीवन जगू जाय तर कर्फ्यू, लॉकडाऊन काढा, असो तेमी सल्लो दिलो. मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी या विशयाचेर शुक्रवारा विशेष सभा घेवन कितें तरी बरोच निर्धार घेतलो, असो विश्वास तेमी व्यक्त केलो. सगळे वर्गाच्या लोकांक कर्फ्यू आणि लॉकडाऊनान त्रास भोगचे पडलात, अशी तेमी खंत व्यक्त केली.
गोवा विधानसभा निवडणूक भाजपची पहिली यादी जाहीर. उत्पल पर्रीकर हेमका उमेदवारी ना. उत्पलच्या भूमिकेकडे लक्ष. गोव्यात विधानसभा निवडणुकीत धांदल सुरू झाली असा. सत्ताधारी भाजप सरकारान आपल्या उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली असून या यादीत माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर हेमगेल सुपुत्र उत्पल पर्रीकर हेमगेलो उमेदवारी यादींतल्यान पत्तो कट केला. पणजी विधानसभा मतदारसंघातल्यान आपल्याक भाजपा खंयच्यान उमेदवारी मेळची अशी मागणी उत्पल पर्रीकर हेमी केली. मात्र पणजी हिंगा भाजपान बाबूश बेनसोरात हेमका उमेदवारी दिली आसा. ताका लागून उत्पल पर्रीकर आता फुडें कितें भूमिका घेतले हेजेर सगळ्यांली नजर आसा. गोंयच्या विधानसभेच्या 40 जाग्यांपैकी सध्या 6 जाग्यांचेर भाजपान उमेदवारी घोशणा केली ना. तशेंच 2 आमदारान उमेदवारी नाकारिल्ली आसा. कोविड संक्रमित असूनही प्राध्यापक वर्गात हजर, 13 विद्यार्थ्यांक कोरोनाची लागण. अंकोला. कोविड पॉझिटिव्ह असूनही वर्गाक हजर जाल्ले प्राध्यापक डॉक्टरान होम आयसोलेशन रावचो सल्लो दिलो तरी फुकटची सुटी घालची पडटा म्हण वर्गाक हजर रावन वर्ग घेयल्यान 13 विद्यार्थ्यांक कोरोना संक्रमण जाल्ली घटना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या गोखले सेंटिनरी पदवी कॉलेजात घडली. हे प्राध्यापक गेले थोड्या दिसा पयलीं एक खाजगी कार्यक्रमाक महाराष्ट्र राज्यात गेले तेन्ना तेमकां कोविड संक्रमणाची लागण जाल्ली अशें कळलां. तेमगेल्या संपर्कात येयल्या सगळ्या 320 विद्यार्थ्यांक आरोग्य खात्याच्या कर्मचाऱ्यान कोविड परीक्षा केला. गोखले सेंटिनरी पदवी कॉलेजात विद्यार्थ्यांक कोविड संक्रमणाची लागण जाल्ल्यान विद्यार्थ्याला पालकाचेर आतंक येयला. काही विद्यार्थी भयान कॉलेजाक गैर रावतात. एकट्यान केल्ल्या चुकीचे प्रायश्चित सगळ्यांक भोगचे पडले म्हूण काही विद्यार्थी शैक्षणिक दृश्टीन फाटी आसात. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. रामनगर पोलीस स्थानकात 7 पोलीस कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह. जोयडा. रामनगर पोलीस स्थानकात 7 पोलीस कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह जाल्ले असून तेमकां होम क्वॉरंटाईन केल्लें आसा. 2 दिवसां पयले हे पोलीस कर्मचारी पॉझिटिव्ह जाल्ले. पॉझिटिव्ह जाल्ल्यापैकी 6 पुरुष आणि 1 महिला कर्मचारीचो समावेश आसा. तालुक्यात दिवसेंदिवस कोरोनाची संख्या वाढती आसा. काही दिवसां पयले राणी चेन्नम्मा वसती शाळेच्या 19 विद्यार्थ्यांक कोरोनाची लागण जाल्ली. ताका लागून शाळा बंद दवरिली. आता पोलीस कर्मचारी पॉझिटिव्ह जाल्ले आसात तरी जनतेली गैरसोय जावूं जायना म्हण पोलीस स्थानक सुरू दवरिल्लें आसा. बस आणि लॉरीचो अपघात, बस चालक आणि क्लिनर जखमी. अंकोला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या अडलुरा लागीं राष्ट्रीय महामार्ग 63 एक खाजगी बस आणि लॉरीचो अपघात जाल्ली घटना घडली. बेंगळूरच्या अंकोला येवची सीबर्ड ट्रॅव्हल्सची खाजगी बसाक हुबळी मार्गान वयच्या लॉरीन धडक मारिल्ल्यान अपघात जालो. खाजगी बस चालकान ह्या प्रकरणाची अंकोला पोलीस ठाण्यार तक्रार दाखल केला. बस चालक मंजुनाथ अदनप्पा जाकरी, बस क्लिनर बसवराज यमनप्पा हेमी जखमी जाल्ली व्यक्ती. पोलीस पुढील तपास करते आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.